की जितकं वय कमी तितकं तुमचं फर्टिलिटीची रेट जास्त. सो उलट तुम्ही कमी वेळेमध्ये तुम्हाला गर्भधारणा झाली पाहिजे. यू शुड गेट प्रेग्नंट. सो एस्पेशली इफ अ यंग कपल इज टेकिंग 3 years 4 years ट्राय करतायत, तर देर इज अ डेफिनेट प्रॉब्लेम. आणि बऱ्याचशा स्त्रिया खूप आपल्याला कट ऑफ करतात, फोनच नको त्यांचा. त्या पार्टीमध्ये गेलं की परत आपल्याला विचारणार की काय गं तुझं काय झालं, का असं होत नाही आहे, कुठे प्रॉब्लेम आहे, का नकोच आहे का तुम्हाला, वय नाही का वाढून चाललेलं. सो मग काय होतं, त्या स्वतःला कट ऑफ करत राहतात आणि जिथे त्यांना सपोर्ट जास्त मिळायला पाहिजे तिथे त्या एकट्या पडायला. असा एक मिथ आहे की जोपर्यंत माझी पाळी नॉर्मल आहे तोपर्यंत मला प्रेग्नन्सीला काही प्रॉब्लेम नाही आहे. दॅट इज ऑल्सो वन बिग मिथ. सो असं अजिबात नाही आहे. जस्ट बिकॉज तुमची पाळी वेळेवर येते ह्याचा अर्थ तुमच्या बीजअंडकोशेमध्ये अंडी चांगल्या प्रमाणात आहे असं अजिबात नाही. ज्यांचा प्रॉब्लेम मेलमध्ये शुक्राणू खूप कमी आहेत आणि त्यांना IVFची गरज आहे, पण ते ट्रीटमेंट करत नाही. म्हणजे इन द होप की मी हे करीन, मी ते करीन, मग यांनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, आणि मग खूप वेळ जातो आणि बाय द टाइम दे कम टू अस स्त्रीची अंडी कमी झालेली असते. सो इन्फर्टिलिटीचं प्रमाण तर प्रचंड वाढत चाललंय आणि वाढणार आहे. मुख्य कारण हे आहे की देर इज अ डिलेड एज ऑफ मॅरेज. आणखीन उशिरा बाळं होण्याचा डिसिजन घेत आहेत कपल. कधी कधी लोकांना वाटतं की IVF इज अ शुअर शॉट गॅरंटी ऑफ सक्सेस. म्हणजे IVF केलं, गर्भ तयार केला, गर्भकोशात घातला, आणखीन काय पाहिजे, प्रेग्नन्सी झालीच पाहिजे. सो ही एक मोठी मिथ आहे की IVF केलं की प्रेग्नन्सी व्हायलाच पाहिजे. हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. खुसफुसमध्ये आपण असे सगळे विषय चर्चेला आणतो ज्याबद्दल आपण उघडपणे बोलत नाही, कुजबुजत राहतो, खुसफुसत राहतो. तर त्या विषयांवर ओपनली या प्लॅटफॉर्मवरती चर्चा करण्यासाठी आपण हा खुसफुसचा प्रयोग करत असतो. आणि आज अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत आपण. म्हणजे खूप लोकांना IVF, प्रेग्नन्सी, इन्फर्टिलिटीबद्दलचे बरेचसे प्रश्न असतात. आपल्याला खूप लोकांनी आधी याबद्दलचे प्रश्नही विचारले होते की यासाठीचा एक खास एपिसोड करा. तर त्यासाठीचा आजचा आपण हा एपिसोड घेऊन आलो आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर ममता दिघे. त्या झेनिथ ॲडव्हान्स फर्टिलिटी सेंटरच्या फाउंडर डिरेक्टर आहेत. त्यांचा 25 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे आणि त्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं IVF सेंटर पण एस्टॅब्लिश केलं होतं आणि त्याच्या फॉर्मर डिरेक्टरही आहेत. तर खूप खूप स्वागत आहे मॅम तुमचं. थँक्यू आणि मी घातलेले जर कपडे तुम्हाला आवडत असतील तर नक्की कॉटनची वेबसाईट चेक करा. खाली डिटेल्स दिलेले आहेत. ते आजपासून आपले वॉर्डरोब पार्टनर्स आहेत. तर येस मॅम, आपण सुरुवात करू शकतो कॉन्व्हर्सेशन. एकतर फर्टिलिटी, इनफर्टिलिटी आणि IVF याबद्दल बोलताना एकतर व्हॉट इज इनफर्टिलिटी आणि कधी IVF केलं पाहिजे इथपासून जर सुरुवात केली. कारण सरसकट हल्ली खूप आपण हे ऐकायला मिळतं की नाही मूल होत नाही आहे म्हणून आता IVFचा विचार करतायत. मग 2 सायकल्स झाले, 3 सायकल्स झाले आणि मग असं बरंचसं कन्फ्युजन आहे त्याच्याबद्दलचं. तर IVF समजून घेण्यासाठी आपण जर व्हॉट इज फर्टिलिटी आणि केव्हा IVFचा पर्याय निवडला पाहिजे याच्याबद्दल जर बोलू शकलो. सो तसं बघायला गेलं तर फर्टिलिटी म्हणजे एखाद्या स्त्रीची किंवा जोडप्याची गर्भधारणा होऊन हॅव्हिंग अ बेबी ह्याची कपॅसिटी कशी आहे त्याला आपण सर्वसाधारणपणे फर्टिलिटी असं म्हणतो. ज्या वेळेला 1 वर्ष होऊन जातं त्या जोडप्याला नैसर्गिकरित्या प्रयत्न करून आणखीन बाळ राहत नाही किंवा कन्सेप्शन होत नाही, त्याला मग आपण इन्फर्टिलिटी असं म्हणतो. आता इन्फर्टिलिटी आहे म्हणजे प्रत्येकाला IVFच करायचं आहे हे अजिबात खरं नाही आहे. खूप छोटे कॉजेस असू शकतात, खूप इझिली हँडल करू शकतो आपण त्याला. पण येस, काही जोडप्यांना डेफिनेटली IVFची गरज कधी ना कधीतरी लागण्याची शक्यता ही डेफिनेटली आहे. ओके. आणि काय पॉईंटला IVFचा निर्णय घेतला पाहिजे? म्हणजे आता इन्फर्टिलिटी असेल, जसं तुम्ही मेन्शन केलं की बरेचसे वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यावरती काम केलं जाऊ शकतं. तर काय केसेसमध्ये लोकांनी IVF केलं पाहिजे आणि म्हणजे हाऊ टू चूज IVF? ॲक्च्युली ना हा प्रश्न जरा म्हणजे इट्स लेंदी. आणखीन कसं हा सगळ्यांच्याच डोक्यात असतो की IVF चूज कधी करायचं. ह्याच्या अराउंड खूप मिथ्स पण आहेत. लोकांना वाटतात की IVF कधी करायचं, कधी नाही करायचं. पण तसं जर बघायला गेलं तर देर आर सम ॲब्सल्यूट इंडिकेशन्स फॉर IVF. ॲब्सल्यूट इंडिकेशन्स म्हणजे काय की IVF केल्याशिवाय ह्या जोडप्याला प्रेग्नन्सी राहणार नाही.
तर तेव्हा ते काय असतात इंडिकेशन्स, जर स्त्रीच्या दोन्ही गर्भनलिका म्हणजे आपलं जे युट्रस असतं किंवा गर्भकोश असतं त्याच्या बाजूला 2 गर्भनलिका असतात, दीज मे डू द जॉब ऑफ ट्रान्सपोर्टेशन, म्हणजे एग आणि स्पर्म हे याचं एकत्रीकरण या गर्भनलिकेत होत असतं. सो जर ह्या दोन्ही ब्लॉक्ड असल्या तर अंड एका बाजूला आणखीन स्पर्म एका बाजूला राहतं आणि कन्सेप्शन पॉसिबल होणार नाही. ओके. तर जर दोन्ही गर्भनलिका ब्लॉक्ड असल्या तर मग IVF हा एकच पर्याय आहे. जर पुरुषाच्या वीर्यामध्ये किंवा सीमन सॅम्पलमध्ये शुक्राणू अजिबात नसतील पण टेस्टिसमध्ये किंवा गोटीमध्ये त्याचं प्रोडक्शन होत असेल तर मग ते आपण टेस्टिसमधून घेऊन आपण परत IVF करू शकतो. अँड अगेन ओव्हर हिअर IVF हा एकच पर्याय आहे. पण हे जर सोडले तर देर आर मेनी अदर इंडिकेशन्स की शुक्राणूची हालचाल, काउंट, मोटिलिटी, मॉर्फॉलॉजी, म्हणजे नॉर्मल शुक्राणू खूपच जर कमी असले, जर त्या स्त्रीला अंडी तिच्या बीज अंडकोशेमध्ये अंडी अत्यंत कमी प्रमाणात असली, एज तिचं खूप वाढलं असेल, मल्टिपल अटेम्प्ट्स बाय अदर ट्रीटमेंट केले गेलेले असतील, आणखीन फेलियर आलेलं असेल, मग अशा पण इंडिकेशन्स, सिव्हिअर एंडोमेट्रिओसिस हा जो एक प्रकार असतो, प्रॉब्लेम असतो स्त्रियांमध्ये, हे सगळे इंडिकेशन्स होतात की शेवटी जर आधीचे आपण वापरलेले पर्याय त्याचा उपयोग झाला नाही तर मग आपण IVF कडे मूव्ह होतो. सो चूजिंग द राईट इंडिकेशन, द राईट कपल अँड द राईट टाइम, आय थिंक एव्हरीथिंग इज इक्वली इम्पॉर्टंट. IVF म्हणजे नक्की काय, म्हणजे आता तुम्ही अगदी थोडक्यात ते आपण त्याला हात लावला, पण एक्झॅक्टली काय करतं IVF मध्ये, म्हणजे व्हॉट इज IVF? सो आत्ता जसं मी बोलले तसं इफ यू गो टू सी नैसर्गिकरित्या काय होत असतं, गर्भधारणा कशी होते, स्त्रीचं अंड फुटतं बीज अंडकोशेमधून आणि मग ते गर्भनलिकेत येतं. हजबंडचं वीर्य जे असतं, सीमन जे असतं, ते शरीराच्या बाहेर येत असतं. इट गेट्स डिपॉझिटेड इन द वजायना आणि देन द होल प्रोसेस गर्भधारणेची, बाळाला वाढवण्याची, जोपासण्याची, आणखीन डेलिव्हर करण्याची, ही जी सगळी प्रक्रिया आहे ती स्त्रीच्या शरीराच्या आत घडत असते. ज्या वेळेला आपण हे अंड तिच्या शरीरातून म्हणजे तिच्या बीजअंडकोशेमधून बाहेर काढतो, ते बाहेर फलित करतो विथ द सीमन सॅम्पल ऑफ द हजबंड ऑर द पार्टनर ऑर अ डोनर इन सर्टन केसेस, त्याचा गर्भ तयार करतो लॅबॉरेटरीमध्ये कृत्रिमरित्या. तो गर्भ आपण 3 ते 5 दिवस लॅबॉरेटरीमध्ये वाढवतो आणि मग तो गर्भ जेव्हा आपण परत तिच्या गर्भकोशेत टाकतो, ह्या प्रोसेसला आपण IVF म्हणतो किंवा इन विट्रो फर्टिलायझेशन. ओके ओके. त्याच्यामुळे गर्भची जी धारणा आहे ती पोटाच्या बाहेर होते आणि नंतर तो गर्भ पोटात टाकला जातो. करेक्ट. तर याच्याच अराउंड मग खूप मिथ्स समोर येतात, तर त्या काही मिथ्स बद्दल आपण बोलू शकलो तर. म्हणजे बऱ्याचदा एक तर सगळ्यात पॉप्युलर मिथ आहे IVF बद्दलचं, ते म्हणजे काय ट्विन्स होतात, ट्रिपलेट्स होतात, क्वाड्रप्लेट्स होतात, हे असे सगळे, कारण आता फिल्म्स आणि या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये सुद्धा आपल्याला ते बघायला मिळतं. किंवा मग काय बाळाला हेल्थच्या रिस्क असू शकतात, असे IVF बद्दलचे खूप मिसकॉन्सेप्शन आहे, कारण बऱ्यापैकी तशी नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि सगळं नवीनच आहे. तर त्या काही मिथ्स आपण डिबंक करू शकलो तर. सो खूप मिथ्स आहेत, ओंकार, युअर राईट, खूप मिथ्स आहेत. एक म्हणजे कधी कधी लोकांना वाटतं की IVF इज अ शुअर शॉट गॅरंटी ऑफ सक्सेस. म्हणजे IVF केलं, गर्भ तयार केला, गर्भकोशात घातला, आणखीन काय पाहिजे, प्रेग्नन्सी झालीच पाहिजे. पण तो गर्भ त्या गर्भकोशेत रुजण्यासाठी बरीच बाकी कारणं असतात, त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही किंवा आपण समजून घेत नाही. सो ही एक मोठी मिथ आहे की IVF केलं की प्रेग्नन्सी व्हायलाच पाहिजे. सेकंड, अबाउट ट्रिपलेट्स ऑर ट्विन्स, कारण आपण काय करतो IVF मध्ये, एकापेक्षा जास्त गर्भ त्या गर्भकोशेत परत इम्प्लांट करत असतो किंवा ट्रान्सफर करत असतो. आता कधी कधी एकच गर्भ चिकटतो, कधी कधी दोन्ही चिकटतात, कधी कधी एकही चिकटत नाही. सो असं नाही आहे की IVF विल ऑलवेज रिझल्ट इन ट्विन्स. शक्यता जास्त आहे, पण द गुड पार्ट इज तुम्ही चूज करू शकता. जर तुम्ही ठरवलं की मला एकच गर्भ आत सोडायचा आहे तर मग ट्विन्सचा प्रश्नच येणार नाही. सो हे जाणून घेऊन आणि ॲडव्हान्सेसनी आम्हाला आता सिलेक्ट करता येतो की कुठला सगळ्यात चांगला गर्भ आहे. तर त्यामुळे आपण तोच उचलून एकच गर्भ आत टाकला तर ट्विन्स होण्याची शक्यता खूप कमी होते.
असा पण मिथ आहे लोकांना की IVF-मुळे होणारी बाळं त्यांना बर्थ डिफेक्ट्स होतात किंवा प्रॉब्लेम्स असतात. आता सायंटिफिक डेटा हॅज शोन की आता इतकी मुलं झाली आहेत IVF-नी, आणखीन मोस्ट ऑफ देम आर हेल्दी. म्हणजे जसं नॅचरली बेबीज होतात त्यांच्यामध्ये पण कंजनायटल अनॉमलीज, बर्थ डिफेक्ट्स होऊ शकतात. IVF केल्याने ते पर्सेंटेज साधारण 2 ते 3% वाढू शकतं. पण मेजॉरिटी और मोस्टली नियरली ऑल बेबीज हू आर बॉर्न थ्रू IVF आर हेल्दी. अनदर मिथ ना आय वुड लाईक टू ब्रिंग आउट इज, बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की माझ्याकडे तर आता अंडी कमी आहेत, तुम्ही IVF करणार, मला इंजेक्शन देणार आणि इतकी अंडी काढणार म्हणजे माझी अंडी आता आणखीन कमी होतील, बरोबर. तर ती भीती असते त्यांना. तर बेसिकली कळत काय नसतं इज की एवी तेवी प्रत्येक महिन्याला स्त्रीची अंडी कमीच होत असतात. एक्झॅक्टली जवळजवळ 100-200 अंडी तशीच जात असतात. त्याच्यामधूनच आपण एक अंड नैसर्गिकरित्या जे तयार होतं त्याच्याऐवजी आपण इंजेक्शन्स देऊन बरीच अंडी काढतो. सो जेवढं डिप्लिशन होणार आहे किंवा जेवढी कमी होणार आहेत नैसर्गिकरित्या तेवढीच कमी होणार, जास्त कमी होणार नाहीत. असा पण मिथ आहे लोकांना की बापरे IVF केलं म्हणजे माझं अंड किंवा माझ्या हजबंडचं स्पर्म नसेल, कोणाचं तरी वेगळ्याचंच वापरतील. तर असं अजिबात नसतं. इट इज जेव्हा सांगितलं जातं की हे तुमचीच अंडी आणि तुमचंच धातू वापरून करणार त्यावेळेला ते तसंच होतं. जर डोनर वापरायचा असेल तर हजबंड वाईफ दोघांची कन्सेंट घेऊन मग इदर एग किंवा स्पर्म असं डोनर आपण वापरतो. सो खूप मिथ्स आहेत. आय थिंक बोलायला गेलो तर वी कॅन जस्ट कीप स्पीकिंग अबाउट इट. पण आजही आहेत. दॅट इज द फनी पार्ट, दॅट आजही आहेत. कारण मला असं वाटतं त्यातली प्रोसेस आणि त्यातले चॅलेंजेस याबद्दल आपल्याला माहित नाही. तर दॅट ब्रिंग्स मी टू द नेक्स्ट क्वेश्चन की एक्झॅक्टली IVF-ची प्रोसेस काय असते. म्हणजे आपल्याला हे तर माहिती आहे की टेक्निकली काय पद्धतीनं IVF-मध्ये प्रोसेस होते, पण नक्की काय काय गोष्टी होतात. कारण फक्त तुम्ही इन्फर्टाईल आहात त्या स्थितीमध्ये आणि आता तुम्हाला मूल हवं आहे म्हणून IVF करायचा हा पर्याय निवडणं च्या ऐवजी तुम्हाला एक्झॅक्टली काय प्रोसेस आहे याबद्दल ही माहीत नसल्यामुळे हे सगळे प्रश्न पडतात. तर एक्झॅक्टली ती प्रोसेस काय असते, काय पद्धतीनं तुम्हाला स्वतःच्या शरीराला पण तयार करावं लागतं, असं काही करावं लागतं का मुळात? आय थिंक खूप करावं लागतं. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला डॉक्टरकडे येता, डॉक्टरनी सुद्धा आणि तुम्ही पण व्यक्तिगतपणे यू हॅव टू अंडरस्टँड की आपण जसं म्हणतो ना, लॉट इज हॅपनिंग बिहाइंड द स्क्रीन्स, राईट. जे समोर येते मूवी ती तिथपासून असते, पण बिहाइंड द स्क्रीन्सची तयारी पण तितकीच महत्त्वाची आहे. सो मी तर म्हणेन की प्रोसेस स्टार्ट्स फ्रॉम फर्स्ट अंडरस्टँडिंग अँड नॅव्हिगेटिंग दिस होल जर्नी, मग मेकिंग शुअर की तुमची फिजिकल कंडिशन कशी आहे, आणखीन मग डिसाइडिंग विच डॉक्टर विच क्लिनिक यू नीड टू गो टू. आणि मग तिथून ज्या वेळेला आपण जर प्युअर IVF कसं करतो किंवा त्याची प्रोसेस काय आहे, तर फर्स्ट अँड फॉरमोस्ट आपण हे शोधतो की प्रॉब्लेम कुठे आहे. कारण प्रॉब्लेम जर कळला नाही, लाईक फॉर एक्झाम्पल खूपसे आमच्याकडे असे पेशंट येतात ज्यांचे प्रिव्हियस सायकल्स फेल्ड असतात. सो काय होतं, कधी कधी काय होतं की IVF म्हणजे आम्हाला पण पेशंट विचारतात, डॉक्टर तुम्ही वेगळं काय करणार, राईट. कारण दिसताना IVF इज IVF, मी इंजेक्शन्स घेतली, माझी अंडी काढली, गर्भ बनवले आणि ते आत टाकले. पण एव्हरीथिंग मॅटर्स इन तुम्ही किती खोलावर जाऊन काय इश्यू आहे तो शोधता, कारण त्याच्यानंतरच तुम्ही चांगला गर्भ बनवू शकता. आणि चांगला गर्भ असणं इज द की टू IVF सक्सेस. इट इज द की टू IVF सक्सेस. तर त्यामुळे द इनिशियल पार्ट विल बी असेसमेंट की प्रॉब्लेम कुठे आहे, मग इम्प्रूव्हमेंट की आपण काय काय करून मे बी एग क्वालिटी म्हणा, स्पर्म क्वालिटी म्हणा, युट्रसची कपॅसिटी म्हणा, इम्प्लांटेशनची कपॅसिटी म्हणा, कशी इम्प्रूव्ह करू शकतो. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये लाईफस्टाईलचा भाग येतो, इमोशनल ॲस्पेक्ट येतो, मेडिकेशन्स येतात, बऱ्याचशा काही काही गोष्टी येतात. सो वी नीड टू टॉक अँड डिस्कस विथ द कपल अबाउट दिस. आणि जेव्हा आपण IVF सुरू करतो, IVFमध्ये काय असतं ना ओंकार, यू कांट डू IVF विथ अ सिंगल एग. यू कॅन फॉर दॅट मॅटर. पण लोकांना हे माहिती नाही आहे की जेव्हा एक स्त्रीचं वय कमी असतं, आधी आपण 35 म्हणायचो, पण हल्ली आपण 32-33 म्हणतो, त्यावेळेला जर आपल्याला तिची 6 अंडी मिळाली तर त्यापैकी एकच नॉर्मल गर्भ तयार होईल.
ओ येस. कारण ना स्त्रीची अंडी ना सगळी पुरुषाचे स्पर्म्स, नन ऑफ देम, ऑल ऑफ देम आर नेवर नॉर्मल. सो इवन वेन यू टेक एग्स आउट, 6 अंड्यांमधून तुम्हाला एक नॉर्मल गर्भ मिळणार आहे. हो. गर्भ मिळतील तुम्हाला, पण त्यापैकी व्हायबल आणखीन गर्भ देणारा, आय मीन प्रेग्नन्सी देणारा गर्भ एकच असतो. जर तिचं वय वाढत गेलं तर स्त्रीच्या अंड्यांची क्वालिटी कमी होत जाते. अर्थात जर क्वालिटी कमी व्हायला लागली तर तुम्हाला जास्त अंडी लागणार, तो एक नॉर्मल गर्भ द्यायला. कारण अबनॉर्मॅलिटीची रेट वाढत जाते. आता जर यंग असताना अबनॉर्मॅलिटीची रेट कमी असेल, आणखीन ॲज एज इन्क्रीजेस ऑफ द वुमन जर ते रेट वाढणार असेल तर तुम्हाला तितकी जास्त अंडी लागणार आहेत तो एक नॉर्मल गर्भ देण्यासाठी. सो आम्ही IVF मध्ये काय करतो, जास्तीत जास्त अंडी आपल्याला किती मिळतील आणि कशी मिळतील, सो दॅट आपण एकाच वेळेला जास्तीत जास्त चांगली आणि नॉर्मल गर्भ बनवू शकू. दॅट इज अ रेट लिमिटिंग स्टेप. जर कमी अंडी मिळाली, एखाद्या स्त्रीचं स्टिम्युलेशन बरोबर नाही झालं, ड्रग्ज नीट वापरले नाही, 4च अंडी मिळाली, तर मग तो काय म्हणू आपण तुक्का असतो की त्यातून तो चांगला गर्भ मिळेल का नाही मिळेल. सो ते असेस करणं की हिची आपण जास्तीत जास्त अंडी कशी मिळवू शकू, त्याच्यासाठी इंजेक्शन्स घ्यायला लागतात. सो द फर्स्ट प्रोसेस ऑफ IVF इज टेकिंग इंजेक्शन्स, ज्याच्यामुळे अंडी आपण बऱ्यापैकी प्रमाणात वाढवतो. ओके. आणि मग ते किती काळ घ्यावे लागतात? साधारण 10 ते 12 दिवस लागतात. इवन 9 ते 12 दिवस. सो ऑन एन ॲव्हरेज 10 डेज दररोज घ्यायला लागतात. आणि मग ह्या प्रोसेसमध्ये ती अंडी वाढतात. ती वाढली आणि मॅच्युअर झाली की एका छोट्या प्रोसिजरनी, इथे कट वगैरे काही लागत नाही, थ्रू द वजायना एक सोनोग्राफीचा प्रोब असतो, त्याला एक नीडल अटॅच्ड असते. मग ती नीडल आम्ही त्या फॉलिकल्समध्ये घालून ती अंडी फ्लुइड बाहेर काढतो आणि लगेच लॅबमध्ये पाठवतो, जिथे एम्ब्रिओलॉजिस्ट असतं. अंड दिसत नाही, म्हणजे मायक्रोस्कोपिक असतं. सो मग एम्ब्रिओलॉजिस्ट त्या अंड्याला मायक्रोस्कोपमध्ये अंडर घालून ती शोधते की ती अंडी आहेत कुठे आणि लगेच इन्क्युबेट करते. पण अंड्यांना सवय नाही आहे शरीराच्या बाहेर राहायला. टू गेट एक्सपोज टू द एक्सटर्नल कंडिशन्स द एग विल गेट डिस्ट्रॉइड. सो यू हॅव टू बी एक्स्ट्रीमली क्विक अँड एक्स्ट्रीमली केअरफुल. आणि मग त्याच दिवशी हजबंडचं स्पर्म घेतलं जातं, त्याचं चांगलं प्रेपरेशन केलं जातं आणि मग ते स्पर्म घेऊन त्या अंड्याला फर्टिलाइज केलं जातं. आणि देन यू कीप चेकिंग की आता हा गर्भ कसा वाढतोय. आणि मग 3 ते 5 दिवसानंतर तो गर्भ परत युट्रसमध्ये आम्ही ट्रान्सफर करतो. कधी कधी त्याच सायकलमध्ये आम्ही ट्रान्सफर करत नाही. हे सगळे गर्भ आपण फ्रीज करून ठेवतो किंवा गोठवून ठेवतो. आणि मग नेक्स्ट सायकलमध्ये हे गर्भ आपण ट्रान्सफर करतो. आणि हे किती काळ गर्भ गोठवून ठेवतात बाहेर? कितीही काळ ठेवू शकता तुम्ही. इट्स लाईक फ्रोझन इन टाइम. त्यामुळे आता जे सगळेजण एक फ्रीजिंग आणि मग एम्ब्रिओ फ्रीजिंग वगैरे म्हणतात ते दिस इज ऍक्च्युअली दिस. आणि ते कितीही काळापर्यंत आणि ते त्याच पद्धतीत हेल्दी राहू शकतात. येस. कारण तुम्ही जसं ते फ्रीज केलं, जर तुम्ही ते तसंच मेंटेन केलं, त्यामुळे ती लॅब ते मेंटेनन्स कसं करते ते पण महत्वाचं आहे. सो जर तुम्ही ते तसंच मेंटेन केलं, चेक केलं, तर ते तसंच्या तसं राहतं. सो वी हॅव सो मेनी पीपल हू हॅड देअर सेकंड बेबी विथ द फर्स्ट स्टिम्युलेशन. म्हणजे 3 वर्षापूर्वी IVF केलं होतं, गर्भ बनवले होते, बाळ झालं आणि आता 3 वर्षानंतर जे राहिलेले गर्भ आहेत तेच वापरून सेकंड बेबी झालंय. हे काय सुंदर प्रोसेस आहे खरं तर. म्हणजे तुम्हालाही मला तर त्याचं बघून असं फार इंटरेस्टिंग वाटतं की ती क्रिएशनची मजा आहे त्याच्यात. म्हणजे तुम्ही ऍक्च्युली एक अंड घेता आहे, एक शुक्राणू घेताय आणि एक जन्म बनवता आहात आणि मग तो एका पोटात जाणार आहे आणि तो वाढणार आहे. तर ते क्रिएशन आहे अँड क्रिएशन ऑफ लाईफ. इट्स क्वाईट मिस्टिकल समटाइम्स. व्हेरी ट्रू. याच्यासोबत एक आणखीन खूप मोठा येतो ते म्हणजे स्टिग्मा आहे अजून पण, म्हणजे IVF बद्दलचा, की ती मुलं कशी असतील पासून, मग त्या प्रोसेसेस बद्दलचा की नाही ती कृत्रिम बाळं आहेत, ती खरी बाळं नाही आहेत, आणि मग अशा बऱ्याचशा गोष्टी. तर तुम्हाला त्या पद्धतीचा काही स्टिग्मा जाणवतो का? म्हणजे तुमच्याकडे पेशंट्स पण ज्यावेळेस येतात तर अजूनही किती मोठ्या प्रमाणात IVF बद्दलचा स्टिग्मा आहे? सी
नुसता IVF बद्दलचा स्टिग्मा नाही आहे, इनफर्टिलिटी विषयचाच स्टिग्मा आहे. इट स्टार्ट्स फ्रॉम देअर. आणि मला असं वाटतं की विमेन बेअर मोस्ट ऑफ द शोल्डर. अनफॉर्च्युनेटली दे शोल्डर मोस्ट ऑफ द बर्डन, सॉरी, बिकॉज ऑफ इट. मला नेहमी असं वाटतं की जेव्हा आपण बघतो ना, म्हणजे जसं स्त्री आणि पुरुष बनलेत, इवन इफ यू लुक ॲट नेचर, स्त्री डिफरन्शिएटिंग पॉईंट काय आहे की शी कॅरीज अ बेबी, राईट? शी बिकम्स विच अ मॅन कॅनॉट डू. सो आपल्या सायकीमध्येच आहे की ॲज अ वुमन यू आर मेंट टू कॅरी अ बेबी, राईट? सोसायटल तर आहेच, पण इट इज इवन इन आर सायकी ॲज ह्युमन बिईंग्स इटसेल्फ. त्यामुळे ज्या वेळेला हे करता येत नाही ना, तर फिलिंग्स ऑफ गिल्ट, शेम, लो सेल्फ वर्थ, ब्लेम स्वतःला, मग माझ्यामुळे इतरांना त्रास होत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टींबरोबर खूप जास्त डील करावं लागतं. आणखीन कधी कधी देर इज बाहेरची लोक ऑल्सो समटाईम्स आर नॉट व्हेरी अंडरस्टँडिंग. आणखीन बिकॉज ऑफ माय 25 years आय हॅव सीन, लकीली, फॉर्च्युनेटली, हे कसं सगळं बदलत चाललं आहे. म्हणजे आय हॅव सीन की आधी बायका खूप घाबरलेल्या असायच्या की नाही झालं बाळ तर होणार काय आता माझं. पण आता आय नो मेन हू सिट इन फ्रंट ऑफ मी अँड से, डॉक्टर बेबी तर पाहिजे, पण आधी ही नीट राहिली पाहिजे. बाकीचं म्हणजे जस्ट 2 days बॅक वन कपल माझे पेशंट आले. आणखीन इट्स अ टफ केस. तर ते मला म्हणाले की पहिलं ट्रान्सफर त्यांचं आता सक्सीड झालं नाही, तर आहेत एम्ब्रिओज अँड वी नो दॅट वी हॅव टू डील विथ सर्टन थिंग्स. तर म्हणाले की ना, आम्ही घरी सांगितलं नव्हतं आधी, पण मी कालच माझ्या वडिलांना सांगितलं, म्हणजे त्याच्या हस्बंडच्या वडिलांना. सो ही सेड, माझे वडील म्हणाले ठीक आहे, पण हिची तब्येत बाबा सांभाळ. सो फक्त हस्बंड वाईफ नाही, पण आधीच्या जनरेशन्सचा पण ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप बदलत चाललाय, पण स्टिग्मा गेलेला नाही. सो इट इज अराउंड द होल इन्फर्टिलिटी इश्यू अँड ऑफकोर्स लाईक यू सेड की IVFचा पण स्टिग्मा आहे की मग हे नॉर्मल बाळं नसतात, तुला IVF करायला लागलं, कशासाठी, म्हणजे तू नॉर्मल नव्हतीस, मग कोणामध्ये प्रॉब्लेम होता, तुझ्यामध्ये होता का नवऱ्यामध्ये होता. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आय थिंक सपोर्ट, अंडरस्टँडिंग अँड मेकिंग एनी कपल नॉट फीलिंग लेस अबाउट देमसेल्व्स, राईट, जस्ट बिकॉज दे हॅव टू गो थ्रू IVF इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि मला वाटतं ते आपल्याकडे सोसायटीने खूपच ते प्रेशर घालून ठेवलं ना, की लग्न केलं की मुलं जन्माला घाला, आणि मुलं नसतील तर तुमच्या आयुष्याला काही अर्थच नाही. आणि मग त्यासाठी आय एम शुअर तुम्ही असे खूप पेशंट्स बघत असाल जे खटाटोप करून, कर्ज काढून, जीवाचा आकांत करून, काही करून, कसंही करून त्यांना फक्त मूल जन्माला घालायचंय, आणि त्या स्वतःसाठीपेक्षा इतर लोकांना दाखवण्यासाठी की हे जिंकलंय मी, ही माझी ट्रॉफी आहे. तर फॉर्च्युनेटली हळूहळू ते बदलतं आहे आणि लवकरात लवकर बदलो या पद्धतीचा पर्स्पेक्टिव्ह. आता आपण यातले हे आपण एजबद्दल मगाशी बोलत होतो, तर असे काय फॅक्टर्स असतात जे चॅलेंजिंग असू शकतात IVF करताना? म्हणजे जसं तुम्ही आता म्हणालात की जसं जसं वय कमी होतं तसं अंडीच कमी होतात, वय वाढलं तर अंडीच कमी होतात, तसे आणखीन काय चॅलेंजेस असू शकतात? सो सगळ्यात महत्त्वाचं इज द वुमन्स एज. अनफॉर्च्युनेटली बायोलॉजी तशीच, आणि तो क्लॉक टिक होत राहतो. सो काय होतं, मी बरेच वेळेला म्हणते की बरेच वेळेला वी हॅव सीन पेशंट्स ज्यांचा प्रॉब्लेम मेलमध्ये, ओके, शुक्राणू खूप कमी आहे आणि त्यांना IVFची गरज आहे, पण ते ट्रीटमेंट करत नाहीत. ओके, म्हणजे इन द होप की मी हे करीन, मी ते करीन, मग यांनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, आणि मग खूप वेळ जातो, आणि बाय द टाइम दे कम टू अस, स्त्रीची अंडी कमी झालेली असते. सो प्रॉब्लेम होता कुठे? मेलमध्ये. आता काय झालंय की हिची अंडी कमी झाली. मेल प्रॉब्लेममध्ये काय होतं ना ओंकार, आता आम्ही एक शुक्राणू घेऊनही जर एका अंड्यात टाकलं तरीही आम्ही गर्भ देऊ शकतो. आता एवढी मिलियन्स ऑफ स्पर्म्स असतात, जरी 1 मिलियन मिळालं, 60 मिलियन नाही मिळालं, 1 मिलियन मिळालं, त्याच्यामधून 10 स्पर्म्स तर आम्ही घेऊ शकतो, पण 10 अंडीच मिळाली नाहीत तर गर्भ कसे तयार होणार? सो अंडी असणं
फार महत्त्वाचं आहे. हो, आणि हो. हे सगळ्यांपर्यंत का पोचायला पाहिजे, कारण अनफॉर्च्युनेटली रिसर्च असं दाखवतं, इट इज व्हेरी क्लिअरली एस्टॅब्लिश की इंडियन आणि साऊथ एशियन विमेनमध्ये अंड्यांचं प्रमाण खूप कमी होत चाललं आहे. ओ खूप लवकर वयात ते कमी होत आहे. ओके. सो त्याची कारणं एक्झॅक्टली काय आहेत आपल्याला आत्ता तरी माहिती नाही. जेनेटिक आहे का, न्यूट्रिशनल आहे का, एन्व्हायरमेंटल आहे का, वी आर ट्राईंग टू अंडरस्टँड की कॉजेस काय आहेत. पण हे तर खरं आहे की वी आर एजिंग 6 years फास्टर देन कॉकेशियन विमेन. म्हणजे एखाद्या 35 वर्षाच्या व्हाईट किंवा कॉकेशियन वुमनची जी फर्टिलिटी असेल ती आपल्या इथे एका 29 year oldची असेल. बापरे. सो वी आर लुझिंग दोज 6 years. हो हो. आणि हे आपल्याला माहिती नसल्या कारणाने ते तर दिवस आपले करिअर, अभ्यास, अँड वाय नॉट, आय मीन एव्हरीबडी वॉन्ट्स टू डू दॅट. पण अनफॉर्च्युनेटली नॉलेज इज पॉवर म्हणतात तसं हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. मग आपण त्याच्यावर स्टेप्स घेऊ शकतो. बरोबर. सो अंडी जर कमी व्हायला लागली आणि अंडी कमी मिळाली तर गर्भ कमी मिळतात. त्यातून काहीच गर्भ नॉर्मल असतात. आणखीन मग हा सगळ्यात मोठा चॅलेंज आहे. हे लोकांना समजणं पण गरजेचं आहे. सो जेव्हा स्त्रीचं वय कमी असतं, जरी बाय चान्स तिच्याकडे अंडी कमी असली, एखाद्या कमी वर्षाच्या स्त्रीकडे पण अंडी कमी असू शकतात. बट एज इज ऑन हर साईड, सो हर क्वालिटी विल बी गुड. बट इफ द वुमन इज ओल्डर, तिची क्वांटिटी पण कमी असते आणि तिची क्वालिटी पण खराब झालेली असते. सो दिस इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर्स आणि दिस हॅज बिकम द मोस्ट इम्पॉर्टंट चॅलेंज ऑर द बिगेस्ट चॅलेंज दॅट वी फेस नावडेज, की तिकडे प्रॉब्लेम होतोय. सेकंड मी म्हणेन की जो चॅलेंज आहे तो कधी कधी काय होतं की गर्भ जो असतो तो बाकी सगळं चांगलं दिसतं पण तो काही कारणामुळे चिकटतच नाही किंवा इम्प्लांटच होत नाही. दॅट इज अनदर बिग चॅलेंज. कारण काय असतं, जेव्हा प्रॉब्लेम समोर दिसतो तो हँडल करणं सोपं असतं. पण जेव्हा प्रॉब्लेम दिसत नाही किंवा कळत नाही, इट्स लाईक लुकिंग फॉर अ नीडल इन अ हेअरस्टाईल. शोधणार काय तुम्ही. सो असे काही चॅलेंजेस येतात आमच्या समोर की आणि आपल्या देशामध्ये बिकॉज आधी TB चं प्रमाण खूप जास्त होतं, गर्भकोशेला अफेक्ट होणं, लायनिंग अफेक्ट होणं किंवा हल्ली आजकाल इवन यंग लोकांना कॅन्सरचं प्रमाण झालं आहे. तर जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो कॅन्सरसाठी तर त्यावेळेला अंडी, स्पर्म्स याच्यावर इफेक्ट होतो, किमोथेरपी, रेडिओथेरपीनी. सो असे नवीन नवीन चॅलेंजेस येतात ज्याच्यामुळे फर्टिलिटीचा आपण काय म्हणू, द होल बकेट अँड द चॅलेंजेस आर चेंजिंग अँड इट इज जस्ट इव्हॉल्विंग. मला एक खूप महत्त्वाचा प्रश्न वाटतो की कोणी IVF करावं आणि कोणी नाही करावं. कारण म्हणजे माझ्याही आजूबाजूला काही उदाहरणं आहेत, काही बहिणी आहेत, काही नात्यातली लोक आहेत ज्यांनी IVF केले आणि मी त्यांना त्या सगळ्या प्रोसेसेसमधनं जाताना पाहिले. म्हणजे त्यांचे मल्टिपल सायकल्स झालेले आहेत आणि तरी पण काही लोक असतात की नाही आम्हाला तरीही ही सायकल फेल गेली तरी, म्हणजे याच विचाराने की नाही जोपर्यंत आपल्याला बाळ होत नाही, जोपर्यंत कन्सीव्ह होत नाही तोपर्यंत ट्राय करत राहायचं आहे. तर एक तर कोणी केलं पाहिजे, म्हणजे ॲट व्हॉट एज केलं पाहिजे, काय सर्कमस्टन्सेस असले पाहिजेत जेव्हा तुम्ही हे करायला पाहिजे, आणि कोणी हे नाही केलं पाहिजे किंवा थांबवलं पण पाहिजे. सो आय थिंक अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. आपण इंडिकेशन्स काय आहेत ते आधीच बघितलं की कोणी करायला पाहिजे आणि नाही करायला पाहिजे. बरेचसे कपल्स जे आमच्याकडे येतात ना ओंकार, मी खूप हे ऐकलं आहे आणि काही गोष्टी ना कधी कधी आपल्याला फटकन कळत नाही, पण त्या टू ब्रिंग इट फॉरवर्ड इज सो इम्पॉर्टंट. की लग्न झालं आहे मे बी 24व्या वर्षी, 30पर्यंत बाळ झालेलं नाही आहे, इवन दो दे आर ट्राईंग फॉर लाईक लेट्स से 6 years. आणि जेव्हा ते आमच्याकडे येतात आणखीन मोर ऑर लेस थोडेसे टेस्ट केलेले असतात आणखीन, तर मी म्हणते की का तुम्ही 6 वर्ष, तर म्हणे नाही आम्हाला सगळे म्हणाले की तुमचं वय खूप कमी आहे सो तुम्ही काळजी करू नका. सो आय ऑलवेज टेल देम की जितकं वय कमी तितकं तुमचं फर्टिलिटीची रेट जास्त. सो उलट तुम्ही कमी वेळेमध्ये तुम्हाला गर्भधारणा झाली पाहिजे. यू शुड गेट प्रेग्नंट. सो एस्पेशली इफ अ यंग कपल इज टेकिंग 3 years 4 years ट्राय करतायत, तर देर इज अ डेफिनेट प्रॉब्लेम. तुम्हाला तो प्रॉब्लेम टेस्टद्वारे कदाचित दिसत नसेल, पण
तो हाताळणं तेवढाच महत्वाचा आहे. सो ही एक आणखीन जी मिथ आहे ना की यंग असलं तर तुम्ही कितीही वेळ घ्या, तर अगेन दॅट इज नॉट राईट. सो जेव्हा IVF लागणार असेल त्यावेळेला तुम्ही ते जितकं लवकर कराल, जितकं वेळेत कराल, तितका तुमचा सक्सेस रेट जास्त चांगला. आणि देन यू डोंट हॅव टू गो थ्रू मल्टिपल सायकल्स अँड मल्टिपल फेलियर्स. पण जर हीच ट्रीटमेंट तुम्ही खूप उशिरा केली तर तुम्हाला मग त्या गर्भाची क्वांटिटी कमी मिळाल्या कारणाने मग ते परत ट्रीटमेंट्स करावे लागतात. अँड टू आन्सर द सेकंड पार्ट इज अल्टिमेटली जर बरेच IVF अटेम्प्ट्स ट्राय करून, इथे ओंकार व्हॉट आय वॉन्ट टू से इज दॅट यू कांट गिव्ह अप IVF टू अर्ली, बिकॉज एका सायकलमध्ये प्रेग्नन्सी मिळेलच अशी काही गॅरंटी नाही आहे. त्यामुळे यू कांट गिव्ह इट अप टू अर्ली. ॲट द सेम टाईम नोईंग वेअर टू स्टॉप इज इक्वली इम्पॉर्टंट, कारण इट इज ड्रेनिंग समटाईम्स. आणखीन असे रिसर्च केले आहेत की ज्या युरोपियन कंट्रीजमध्ये जवळजवळ 5 ते 6 IVF सायकल्ससाठी गव्हर्नमेंटकडून इन्शुरन्स प्रोव्हाइड केला आहे. सो फायनान्शियली त्यांना कन्स्ट्रेंट नसतो, तरीही 2 IVF सायकल नंतर बरेचसे कपल्स ड्रॉप आउट होतात. ह्याचा अर्थ financial burden is one part, but emotional burden is another aspect of the whole IVF treatment. So ते कसं handle करायचं, कसं even we as doctors or caregivers can help them in that process. म्हणजे आता झेनिथमध्ये आम्ही we have a WhatsApp community we formed which is a support group. It is confidential, anonymous. तर त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावर टाकणं, त्यांना इमोशनल सपोर्ट देणं, हे सगळं करणं अत्यंत गरजेचं आहे. सो आय वुड से दॅट इफ देर इज अ लॉट ऑफ मल्टिपल IVF सायकल फेलियर्स, देर इज अ लॉट ऑफ फायनान्शियल और इमोशनल बर्डन, देन अल्टिमेटली कुठेतरी त्या कपलला, आणि इट इज इंडिव्हिज्युअल फॉर एव्हरी कपल, की कधी ते थांबवायचं. बरोबर. कारण आणि आपल्याला असं काही नंबर ऑफ किती सायकल्स इज टू मच, नंबर ऑफ किती सायकल्समध्ये साधारण इतके ट्राय केले पाहिजे, असं काही गणित असू शकतं? अबाउट 6 IVF सायकल्स इफ डन वेल. ओके. या मॅक्सिमम इज वॉट, कारण त्याच्यामध्ये. बट हॅव्हिंग सेड दॅट अगेन ओंकार, आता कसं असतं, इफ यू ट्राय टू फाइंड आउट की ही IVF सायकल कशामुळे फेल होतीये, देन देर आर मल्टिपल अदर ऑप्शन्स ऑल्सो अवेलेबल. की जर अंडच चांगलं नाही आहे, राईट, आणि म्हणून तुमचं IVF सायकल फेल होत आहे, तर मग डोनर एग वापरता येईल का, मग प्रेग्नन्सी होईल का, करेक्ट. जर गर्भधारणा म्हणजे गर्भ तर चांगला आहे पण काही कारणामुळे ते कॅरी करता येत नाही, तर सरोगसी वापरता येईल का. सो मल्टिपल ॲव्हेन्यूज आहेत. सो अंडरस्टँडिंग की आपण कधी कुठला चॉईस घ्यायला पाहिजे ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणखीन देन यू कॅन टेक अ चॉईस अँड डिसाईड की आपल्याला पुढे कसं जायचं आहे. ओके. आणि आता एक प्रायमरी क्वेश्चन पण मला महत्त्वाचा वाटतो तो आजच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये, म्हणजे तुम्ही इतके जास्त कपल्सना या सगळ्या प्रोसेसेसमधनं जाताना बघता, म्हणून की काय योग्य वय असू शकतं नॅचरली किंवा फिजिकली कन्सीव्ह करण्याचं. कारण मुद्दा तिथेच येतो ना, कारण आत्ता आपण ज्या पद्धतीचे करिअर्स करतो, ज्या पद्धतीची लाईफस्टाईल आहे, 30-35पर्यंत लग्न होत नाहीत आणि त्याच्यानंतर आपण मुलांचा विचार करायला लागतो आणि 35च्या पुढे जाऊन मग मुलं कन्सीव्ह होतात आणि मग हे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. तर बॉडी वाईज पण, बॉडी क्लॉक वाईज पण काय योग्य वय असू शकतं मुलं कन्सीव्ह होण्याचं नॅचरली, आणि ते नाही झालं तर कदाचित IVF सारख्या गोष्टींकडे जावं लागू शकतं. सी ट्रेडिशनली आपण म्हणायचो की लेस दॅन 35, 35च्या आधी प्रेग्नन्सी होऊन डिलिव्हरी होणं कधीही चांगलं. पण आय वुड से की आता ना आम्ही तो कट ऑफ आणखीन कमी केलेला आहे. म्हणजे साधारण 32 वुड बी अन आयडियल, अँड इफ बाय 30 एक्सलंट. पण हल्ली एज्युकेशनच तिथपर्यंत कधी कधी चालतं. सो इट बिकम्स डिफिकल्ट. म्हणून एग फ्रीजिंगचा पण ऑप्शन सगळ्यांना माहिती असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. सो आय वुड से ॲटलिस्ट बाय 32-33 पीपल शुड डेफिनेटली कन्सिडर. म्हणजे त्याच्यानंतर मग जे काही कॉम्प्लिकेशन्स होतात ते अवॉइड करता येऊ शकतील. आता आपण याच्याबद्दल सक्सेस रेटबद्दल बोलत होतो ना, तर IVF बद्दल कायमचा ते सक्सेस रेटबद्दलचा, तर सक्सेस रेट काय काय गोष्टींवरती डिपेंडंट असतो आणि व्हॉट डिटरमाइन्स इट. या सो आय वुड से सक्सेस रेट खूप गोष्टींवर डिपेंडेंट असतो. पार्ट ऑफ इट इज द कपल, पार्ट ऑफ इट इज द डॉक्टर अँड द IVF क्लिनिक. सो सगळ्याचवर तो सक्सेस रेट डिपेंडेंट असतो. सो कपलमध्ये की
अंडी किती आहेत, क्वालिटी किती आहे, त्यांचं इंडिकेशन काय आहे IVF करायचं, त्या कपलचं वय किती आहे. आणि फक्त स्त्रीचं नाही, इव्हन द हजबंड्स एज मॅटर्स, बट लकीली दॅट इज मच लेटर. म्हणजे साधारण 45 नंतर ती स्पर्म क्वालिटी खूप पुअरली अफेक्ट होते. तर त्यामुळे युजली त्याच्या आत प्रेग्नन्सी सगळे प्लॅन करतात. पण हे सगळं त्यांची लाईफस्टाईल कशी आहे, त्यांचे इटिंग पॅटर्न्स कसे आहेत, अल्कोहॉल, स्मोकिंग, तंबाखू, सो मेनी ओबेसिटी. ओबेसिटी इज अ ह्यूज फॅक्टर टुडे. आणखीन लोकांना ना ते कळत नाही की ठीक आहे, म्हणजे खूप सांगावं लागतं वजन कमी करा. कारण तुमची अंडी, देर इज समथिंग कॉल्ड एपिजेनेटिक्स. ओमकार, एपिजेनेटिक्स म्हणजे जीन्स, म्हणजे आपण काय म्हणतो की जीन्स डिटर्मिन की तुम्ही काय आहात, कसे आहे. पण एखाद्यामध्ये जर डायबिटीसची जीन आली तर 100% त्याला डायबिटीज होतो का? नाही होत. कारण त्याची एपिजेनेटिक्स जे असतं, तो काय खातो, तो व्यायाम कसा करतो, दॅट इज डिटर्मिनिंग द एक्सप्रेशन ऑफ दॅट जीन. सो सिमिलरली जेव्हा ओबेसिटी असते, एपिजेनेटिक फॅक्टर्स, सो दिसताना तुम्हाला तो गर्भ चांगला दिसेल, पण ते एपिजेनेटिक फॅक्टर्स जे ॲक्ट होतात, दे विल नॉट गिव्ह राईज टू अ गुड एम्ब्रियो क्वालिटी. सो लाईफस्टाईल, वेट, स्लीप, फूड, एक्सरसाइज, यू नो द काइंड ऑफ मेडिकेशन्स. कधी कधी म्हणजे खूप लोक एक्सरसाइजसाठी स्टेरॉइड्स घेतात, सो मेनी थिंग्स. सो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कधी कधी असं वाटतं की डॉक्टरकडे आलो आहे ते सगळं करतील, पण कपलला पण तेवढ्याच यू नो विथ दॅट मच एन्थुझियाझम अँड डिटर्मिनेशन त्यांचा भाग जो आहे ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. देन आय वुड से द सक्सेस रेट डिपेंड्स ऑन द क्लिनिशियन, द फिजिशियन, द लॅबॉरेटरी. लॅबमध्ये काय होतं, IVF lab is the backbone of an IVF center. So like I said ki you know when I started doing infertility basically gynecologistच्या प्रिव्ह्यू मध्ये येतं. So पण then I decided only to move to जस्ट प्लेन सिम्पल इन्फर्टिलिटी अँड IVF. कारण त्याच्यावर तुम्हाला इतका फोकस करावा लागतो, छोट्या छोट्या गोष्टींनी सगळं बदलून जातं. सो द क्लिनिक ऑल्सो मॅटर्स, की त्याचे सक्सेस रेट किती आहे, त्यांची ट्रान्सपरन्सी कशी आहे, त्यांच्या लॅबॉरेटरीमध्ये कोण काम करतं, त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे, त्यांचा लॅब कसा आहे, त्यांचं सक्सेस रेट कसं आहे, ते काय काय नवीन टेक्नॉलॉजीज अडॉप्ट करतात. सो तुमचं सक्सेस रेट मेनली डिपेंड्स ऑन द पेशंट फॅक्टर and on the clinic and the IVF lab factors. हे खूप महत्त्वाचं आहे. कारण स्वाभाविक आहे, ज्यावेळेस तो गर्भ पोटात, त्या अंडी पोटातनं बाहेर जातात, त्यावेळेस बाहेरच्या एन्व्हायरमेंटमध्ये ते कसे ट्रीट केले जातात याच्यावरती खूप जास्त डिपेंड असणार आहेत गोष्टी. IVF सोबत आणखीन एक नाव परत परत घेतलं जातं, ते म्हणजे IUD. तर एक्झॅक्टली काय असतं ते? नाही, IUD IVF शी ॲक्च्युली काही डायरेक्ट कनेक्शन नाही आहे. IUD, आय प्रिझ्युम यू आर आस्किंग अबाउट अन इंट्रायुटराईन डिमाइज ऑर डेथ ऑफ द बेबी. IUD कधीही होऊ शकतं, नॅचरल प्रेग्नन्सीमध्ये पण होऊ शकतं. सी प्रॉब्लेम इज, लोकांना काय वाटतं की IVFमध्ये कॉम्प्लिकेशन्स होतात, IVFमुळे कॉम्प्लिकेशन्स होतात, पण मुळात त्या कपलमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून IVF करायला लागतोय. आय वोंट से प्रॉब्लेम, पण देर इज सम इश्यू ॲट द लेवल ऑफ कन्सेप्शन. तर त्या बेसिक जे कारणं आहेत त्याच्यामुळे पण कॉम्प्लिकेशन्स होतात. इट इज नॉट की फक्त तुम्ही IVF केलंय म्हणून तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स आले आहेत. तर इंट्रायुटराईन डेथ म्हणजे आम्ही काय म्हणतो की बाळ एका विशिष्ट वीक किंवा जेस्टेशनपर्यंत जर वाढलं, लेट्स से 5 months क्रॉस केले, 7 monthsपर्यंत गेलं, आणि फॉर सम रिझन आतच त्या बाळाचे ठोके जर गेले, सो वी कॉल इट अन इंट्रायुटराईन डेथ, डिमाइस. ते बाळ आतच गेलं, तर त्याची बरीच कारणं असू शकतात. आणखीन ते बाळावर पण डिपेंडंट असू शकतं, आणखीन युट्राईन फॅक्टर्स किंवा मॅटर्नल फॅक्टर्स ह्याच्यावर पण डिपेंडंट असू शकतं. काय होतं की आपण जेव्हा म्हणतो ना की जितके मोठे प्रॉब्लेम्स तितके ते लवकर सामोरे येतात. त्यामुळे इफ देर आर मेजर इश्यूज, इन्फर्टिलिटी होतं, मिसकॅरेजेस वगैरे होतात, सटल प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे जर जेनेटिक इश्यू असला, जसं आपण म्हणतो क्रोमोझोम्स, म्हणजे नॉर्मल सी म्हणजे क्रोमोझोम्सवर असते, पण क्रोमोझोम्सवर आपले जीन्स असतात.
म्हणजे आपल्या डोळ्याचा रंग कसा, आपले केस सरळ आहेत का कुरळे आहेत, हे प्रत्येक गोष्ट डिटर्मिन करायला आपल्याकडे जीन असते. मग आपण जे अन्न खातो ते मेटाबोलाइज कसं करायचं, बरोबर, प्रोटीन खाल्लं की ते मेटाबोलाइज कसं करायचं, कार्बोहायड्रेट खाल्लं की ते याच्या सगळ्यासाठी जीन्स असतात. आता जर त्या काही जीन्समध्ये प्रॉब्लेम झाला, जर तुमचं मेटाबॉलिझमच नीट नाही झालं, तर अशा वेळेला, किंवा देर आर मेनी अदर जीन्स ऑल्सो, अशा वेळेला कधी कधी पुढपर्यंत प्रेग्नन्सी जाते आणि मग सडन इंट्रायुट्राइन डेमाइस होतं. किंवा जर स्त्रीमध्ये ब्लड प्रेशर खूप वाढलं, अनकंट्रोल डायबिटीज झाला, अशा सगळ्या कारणांमुळे पण सडन इंट्रायुट्राइन डेथ असं होऊ शकतं. बट इट इज नॉट समथिंग दॅट इज रिलेटेड ओनली टू IVF. हे कधीही घडू शकतं. ओके, त्याच्यामुळे ते नेसेसरीली IVF सोबत जोडण्याची काही गरज नाही. नाही, नॉट ॲट ऑल, नॉट ॲट ऑल. आता यामध्ये तुम्ही आता सपोर्ट सिस्टीमबद्दल पण बोललात ना, कारण खरं तर खूप इमोशनली मेंटली टॅक्सिंग प्रोसेस आहे. म्हणजे एकतर ज्यावेळेस तुम्ही इनफर्टाईल आहात, एकतर ते एक्सेप्टन्सपर्यंत पण पोहोचणं की आय कॅन नॉट कन्सीव्ह नॅचरली आणि त्यासाठी मला काहीतरी टेक्नॉलॉजीची गरज लागणार आहे टू कन्सीव्ह आणि हॅव दॅट बेबी, कारण मला हवं आहे बाळ फॉर वॉट एव्हर रिझन्स. आणि त्या प्रोसेसमधनं गेल्यानंतर ज्यावेळेस IVF सारखा निर्णय घेता, जे आता ही जर मल्टिपल सायकल्स तुम्हाला करावे लागणार आहेत हे माहीत असतात, तर या सगळ्यामध्ये सपोर्ट सिस्टीम आणि या सगळ्याचा किती मोठा रोल आहे? कारण नॉट नेसेसरीली आत्ता पण आपला जे ऑडियन्स ऐकतो आहे, बघतो आहे, ते सगळेजण या प्रोसेसेसमधनं जाणार आहेत, पण काही आमच्यासारखी लोक आहेत जे कदाचित फक्त सपोर्ट म्हणून आजूबाजूला असणार आहेत, तर त्या लोकांचा पण रोल कितपत महत्त्वाचा आहे? So I think you hit the nail on its head, Omkar. I think it's for everybody. Karan, either you're going through it or eventually, at some point in time, you may be the person who's supporting, that couple who's going through it. So त्याचं महत्त्व ना, you cannot stress enough. You just cannot stress enough. कारण सपोर्ट हा इतका महत्त्वाचा आहे या फुल प्रोसेसमधून जायला. ऑलरेडी देर आर सो मेनी इश्यूज की तिला स्वतःला डिफिकल्टी असेल, प्लस जर समोरच्या माणसानी प्रॉब्लेम क्रिएट केला, सपोर्ट दिला नाही, याच्यामध्ये स्पाऊसचा सपोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे वाईफचा सपोर्ट हजबंडला आणि हजबंडचा सपोर्ट वाईफला, दोघांना तेवढंच गरजेचं आहे. वी हॅव सीन की बरेच वेळेला ना पुरुष बोलून दाखवत नाही, पण दे आर ऑल्सो गोईंग थ्रू दॅट टर्मॉईल. पण फिजिकल बर्डन बिकॉज बाईला जास्त घ्यावं लागतं, स्त्रीला जास्त घ्यावं लागतं. सपोर्टची कधी कधी तिला गरज थोडी जास्त असते, कारण तिला तिच्या वेळा, तिचं काम सगळं ॲडजस्ट करून, तिचं फिटनेस सगळं ॲडजस्ट करून तिला हे प्रोसेस करायची असते. आणि मोस्ट ऑफ द टाइम्स हजबंडला येऊन सीमन सॅम्पल फक्त द्यावं लागतं. सो बर्डन जास्त फिमेलवर येतं. त्यामुळे नवऱ्याचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट, आणि बरेच वेळेला आपल्याला आपल्या घरचा सपोर्ट मिळतो, पण यु आर ऑलवेज सिकिंग सपोर्ट फ्रॉम युअर स्पाउसल फॅमिली. की त्यांनी सांगावं, त्यांना कळावं, त्यांनी बर्डन नाही आणावं. सो हे खूप वेळेला बोलून दाखवतात. आणि बऱ्याचशा स्त्रिया खूप आपल्याला कट ऑफ करतात. फोनच नको त्यांचा, यांच्याबरोबर जायलाच नको, बाहेर पडायलाच नको. त्या पार्टीमध्ये गेलं की परत आपल्याला विचारणार की काय गं, तुझं काय झालं, का असं होत नाही आहे, कुठे प्रॉब्लेम आहे, का नकोच आहे का तुम्हाला, वय नाही का वाढून चाललेलं. सो मग काय होतं, त्या स्वतःला कट ऑफ करत राहतात. आणि जिथे त्यांना सपोर्ट जास्त मिळायला पाहिजे तिथे त्या एकट्या पडायला लागतात. सो सपोर्ट मिळणं हे फार गरजेचं आहे. सपोर्ट पियर्सकडून मिळणं, फ्रेंड्सकडून मिळणं, वर्कप्लेसकडून मिळणं. कारण त्यांना त्यांच्या कामामधून वेळ काढून यायचं आहे सोनोग्राफीसाठी, इंजेक्शन्ससाठी. हॉर्मोनल व्हेरिएशन्स होत आहेत, स्ट्रेस, डिप्रेशन, अँझायटी, द फिअर ऑफ आउटकम, हे सगळं त्यांच्याबरोबर खूप होतं आहे. सो ते समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अँड आय फील, ओंकार, ना, विमेन आर केपेबल ऑफ डुईंग ऑल दिस. दे जस्ट नीड दॅट वर्ड, दे जस्ट नीड दॅट अंडरस्टँडिंग की यू आर नो डिफरंट, वी आर देअर विथ यू, विल सपोर्ट यू. हे आज एक काम मी करते गं, हे जाऊ दे, एवढं जरी केलं ना, इट्स जस्ट द नीड इज जस्ट टू tell them that we see you, we hear you, and we are there for you. But you cannot stress it enough. खूपच गरजेचं आहे ते. नाही, कारण आता काही उदाहरणं जर बघितली, मला आठवतात माझ्याच आसपासची, तर तसं होतं की खरं तर इतक्या गोष्टींमधनं ते जात असतात आणि त्यावेळेस फक्त एक साधा फोन
किंवा नाही सगळं व्यवस्थित होईल इतकंही म्हणणं समोरच्याला Yeah. कदाचित खूप मदत करू Yeah. शकतं अशा आणि परिस्थितीत. लाईक आम्ही म्हणतो ना, फर्स्ट डू नो हार्म. इफ यू कान से समथिंग गुड, ॲटलीस्ट डोंट से समथिंग बॅड. म्हणजे ॲटलीस्ट यू नो डिस्क्रिमिनेशन, सरकॅझम, टोचून बोलणं, समजणं तेवढं तरी करू नका. यु नो जे कराल ते जस्ट मेक शुअर दॅट इट इज इन सपोर्ट ऑफ देम. बरोबर. आणखीन एक याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, म्हणजे जे लोक ह्या प्रोसेसमधनं जात असतील त्यांना तर माहीत असेल किती खर्चिक असतं हे सगळं. कारण खर्च हा म्हणजे तसा आपल्याकडे सगळ्यात जास्त महत्त्वाचा कन्सिडरिंग फॅक्टर असू शकतो. कारण मग किती सायकल्स कन्सिडर करायचा, तर असं काही रेंज तुम्ही बेसिकली सांगू शकाल की साधारण या रेंजमध्ये खर्च येतो या सगळ्या प्रोसेससाठी? मला असं वाटतं ना, IVF कॉस्ट बरोबर बोलणं इज लाईक बिकम ब्लास्फेमी. कारण यू विल सी ऑल काइंड्स ऑफ कॉस्ट. यू विल सी की फुल IVF सायकल 75,000मध्ये, मग कोणी म्हणेल IVF सायकल 2 लाखापर्यंत, 2.5 लाखापर्यंत. सो आय वुड से की साधारणतः एका IVF सायकलची कॉस्ट वुड रेंज एनिव्हेअर बिटवीन 1.5 लाख टू 2 lakhs. ओके. आता आय ऑलवेज फील की यु नो हे बाळ आहे तुमचं, राईट? यू आर क्रिएटिंग अ लाईफ आउटसाइड द बॉडी. ह्याच्यासाठी खूप गोष्टी लागतात. तर काय असंच यु नो केलंय आपलं इंजेक्शन्स असं नाही आहे. फर्स्ट. सेकंडली मला पर्सनली वाटतं की IVF ॲक्च्युली इज नॉट दॅट एक्सपेन्सिव्ह. तुम्ही साधी सर्जरी जरी करायला गेलात तरी 1 लाखभर रुपये खर्च होतो. इथे तुम्ही इंजेक्शन्स घेताय, तुम्ही अंडी बाहेर, सगळा गर्भ बाहेर तयार करतोय. स्त्रीचं जे शरीराच्या म्हणजे गर्भनलिकेच्या आतली एन्व्हायरमेंट, गर्भकोशाच्या आतली एन्व्हायरमेंट, त्याला लागणारे मीडिया, त्याला लागणारे ग्रोथ फॅक्टर्स, हे सगळे तुम्ही बाहेर देताय. सेकंडली तुम्हाला ती लॅबची कंडिशन पण आतल्यासारखीच क्रिएट करायला पाहिजे, बरोबर? म्हणजे त्या लॅबमध्ये डस्ट पार्टिकल्स नको, त्या लॅबमध्ये व्हॉलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स नको, परफ्युमचा वास आलाय, ह्याचा वास आलाय, काहीतरी नेऊन ठेवलंय, प्लॅस्टिक्समधून जे बाहेर निघतंय ते नाही आहे. सो ती लॅब मेंटेन करणं इज अ 24/7 टास्क. सो IVF, जस्ट IVF म्हणायला गेलो की गर्भ तयार केला आणि आत घातलं, दॅट्स नॉट द पॉईंट. The health of that embryo is a very crucial factor. So I would say that this is another myth that IVF खूपच आहे. The problem is uncertainty. कारण तुम्हाला माहिती नाही की जर तुम्ही एवढे घातले तर तुम्हाला त्याच्यातून जे पाहिजे ते मिळेल की. बट दॅट्स अनफॉर्च्युनेटली द नेचर ऑफ IVF. म्हणून तुम्ही असं नाही म्हणू शकत की यु नो कुठलेही ड्रग्ज वापरा, कुठलेही मीडिया वापरा. नाही, जे बरोबर आहे तेच वापरलं पाहिजे, जे बेस्ट आहे तेच वापरायला पाहिजे. दिस इज युअर एम्ब्रियो ॲट इट्स बेस क्रिएशन. सो यू कॅनॉट गो रॉंग ओव्हर दॅट. बट आय थिंक की साधारण 1.5 ते 2 लाख इफ यू सी इज अ गुड इनफ you know cost for an IVF cycle. आणखीन then when you look at everything, I think आत्ताच्या especially conditions-मध्ये where नवरा बायको both of them are earning, spending that much on something that can give you a lifetime of joy is not too much. पण साधारण हा खर्च लागतो IVF. मी पैशांचं विचारण्याचं कारणही हेच की खूप लोक कारण ना काही सेंटर्स किंवा काही ठिकाणी असं कमिट करतात की तुम्हाला गॅरंटीड कन्सीव्ह करून देऊ, आणि मग त्यासाठी लोक कर्ज काढतात आणि मग वेगवेगळ्या फायनान्शियल बर्डन्समधनं जातात, आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल पण बोलणं महत्त्वाचं वाटतं. ॲब्सोल्युटली. पण दॅट्स वन थिंग, जर तुम्हाला कोणी सांगितलं की गॅरंटी मिळेल किंवा यु नो 80-90% सक्सेस मिळेल, तर दॅट्स अ डेफिनेट रेड फ्लॅग. कारण आता तर काय सगळं गुगलवर आहे. इफ यू गुगल यू विल फाइंड आउट दॅट जगभरात एवढा सक्सेस रेट नाहीये. तर मग तुम्ही इथे कसं देणार? सक्सेस रेट साधारण किती आहे IVF चा? साधारण आय वुड से इट इज अबाउट 55-60% IVF चा सक्सेस रेट. आणखीन म्हणजे सेंटर्स वी हॅव ॲट पार सक्सेस रेट विथ ग्लोबल सक्सेस रेट्स. म्हणजे काही फरक नाही आहे त्याच्यामध्ये. सो असं काही नाही आहे की यु नो बाहेरच्या देशात तो जास्त चांगला आहे, इंडियामध्ये कमी आहे. पण अनफॉर्च्युनेटली इट कॅप्स ओव्हर देअर. हां. पण युज्युअली काय होतं, जर आपण एकच कपल घेतलं ज्यांच्याकडे चांगले एम्ब्रियोज आहेत, आणखीन जर आपण आपण लाईक वी सेड की यु नो आपण काय करतो हल्ली वन अँड डन, की बाबा त्या स्त्रीला एकदाच इंजेक्शन्स घेऊ दे, एकदाच अंडी तयार होऊ देत, एकदाच चांगल्या अमाऊंटमध्ये गर्भ क्रिएट होऊ दे. आणखीन मग जर पहिल्यांदा गर्भ टाकून
गर्भधारणा नाही झाली तर ॲटलिस्ट आपल्याकडे बाकीचे गर्भ आहेत, हो. तिला परत त्या पूर्ण प्रोसेसमधून जायची गरज नाही. सो जर मग आपण परत ते गर्भ वापरून आत टाकले तर युजली 3 सायकल्समध्ये 3 ट्रान्सफर्समध्ये जनरली साधारण 80-82% सक्सेस रेट मिळतो. सो इट इज इम्पॉर्टंट टू मेक शुअर दॅट यू गो थ्रू इट. पण त्याच्यासाठी गर्भ पण तेवढे लागतात. जर गर्भच कमी असले, एका वेळेला आत टाकले, नाही झाली गर्भधारणा, तर परत ती पूर्ण प्रोसेस, इंजेक्शन घ्या, अंडी बाहेर काढा, गर्भ तयार करा, ही सगळी प्रोसेस परत रिपीट करायला लागते. त्यामुळे शरीरात जर इनफ अंडी असतील आणि पहिल्याच इंजेक्शनमध्ये जर ती इनफ काढून घेतली तर ती फ्रीज करून पुढच्या सायकलसाठी वापरता येऊ शकतात. पण म्हणजे हा तर झाला एका सायकलचा कॉस्ट. त्याच्यामुळे जर परत पहिल्या याच्यात जर सक्सीड नाही झालं तर परत एकदा परत सायकल, तर त्याच्यामुळे त्याच्यासाठीचा खर्च पण परत मल्टिप्लाय होणार आहे आणि ते परत वाढणार. सो दॅट इज अगेन गोइंग टू ब्रिंग इन फायनान्शियल बर्डन ऑन द कपल. सो आय थिंक आय विल लाईक टू से 2 थिंग्स ओंकार. एक म्हणजे ना, ही जर्नी आहे आणि आम्ही म्हणतो की बसमध्ये चढलात तर स्टॉप येईपर्यंत उतरू नका, मध्येच उतरून गेलात तर काही उपयोग. सो कधी कधी लागतो वेळ आणि त्याच्यासाठी फायनान्शियल तयारी करणं गरजेचं आहे. म्हणूनच डॉक्टरशी बोलणं, लाईक आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा आम्ही त्यांना फुल सांगतो की ही सायकलची कॉस्ट आहे, जर तुमचे गर्भ फ्रीज केलेले असतील तर फ्रीजिंगची कॉस्ट काय आहे, मग जर तुम्हाला परत ते गोठवलेले गर्भ आत टाकायचे असले तर त्याची कॉस्ट काय आहे. सो ट्रान्सपरन्सी मेंटेन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, सो दे कॅन बी प्रिपेअर्ड फायनान्शियली. आणि प्रॉब्लेम काय होतो की आपल्याला असं नेहमी वाटत असतं की ती आई किंवा ते वूम्ब इज जस्ट वेटिंग ओव्हर देअर की गर्भ आला की तो चिकटेल. पण बेसिकली गर्भ चिकटण्यासाठी ॲक्च्युली त्या युट्रसमध्ये इन अ वे देर इज अ बॅरियर. आणखीन ज्या वेळेला त्या आईला किंवा गर्भाला सेन्स होतं की हा नॉर्मल गर्भ आहे, तेव्हाच ते बॅरियर बाजूला होऊन त्या गर्भाला आत इम्प्लांट करण्यासाठी ती आई परवानगी देते. दॅट इज द आयडियल वे. सो कधी कधी काही लोकांमध्ये ही जी प्रोसेस असते की त्याला सिलेक्शन, की हा नॉर्मल गर्भ आहे, सिलेक्ट करून मी इम्प्लांट होऊ देईन, हा अबनॉर्मल गर्भ आहे, मी त्याला रिजेक्ट करीन, कधी कधी ह्या प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. सो नॉर्मल गर्भ पण कधी कधी चिकटत नाही आणि कधी कधी अबनॉर्मल गर्भाला चिकटू देतो, ते गर्भाशय देतं आणि मग ते अबॉर्शन. सो इव्हन रिपीटेड मिसकॅरेजेस ज्यांना होतात, दे ऑल्सो फॉल इन अ स्पेक्ट्रम ऑफ इन्फर्टिलिटी इन सम वे. कारण यू मे हॅव हर्ड की हिची बाळ राहतच नाही, 2 महिने झाले की अबॉर्ट होतं, 2 महिने झालं की अबॉर्ट होतं. सो अशा केसेसमध्ये पण असे इश्यूज असतात. सो त्यामुळे हे अंडरस्टँड करणं, सो रिपीटेड मिसकॅरेजेस लाईक ॲट झेनेथ आम्ही ते वेगळंच सेक्शन आहे, कारण त्याच्यामध्ये जेनेटिसिस्ट इन्व्हॉल्ड होतात, इम्युनॉलॉजिस्ट इन्व्हॉल्ड होतात, काउन्सिलिंग इन्व्हॉल्व होतं, डायटिशियन असतं. आमच्या इथे आमचे स्वतःचे डॉक्टर्स ब्रेथवर्क आणि मेडिटेशन घेतात. सो वी हॅव अ योगा एक्सपर्ट हू इज अटॅच टू अस. सो ही सगळ्या गोष्टींमुळे बऱ्याचशा हेल्प होते याच्यासाठी. पण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सो ज्या वेळेला आपण गर्भ आत टाकतो त्यामुळे ते रेकग्निशन होऊन इम्प्लांटेशन होईलच की नाही कधी कधी हे माहिती नसतं आणि म्हणून तुम्हाला परत सायकल पण कधीतरी करावी लागते. सो ह्याच्यासाठी फायनान्शियली प्रिपेअर्ड असणं, आणखीन अंडरस्टँड करणं की हे होऊ शकतं. असं नाही की फेल झालंय म्हणजे संपलं सगळं, आणि असं नाही की फेल झालंय म्हणजे काहीतरी प्रॉब्लेमच झाला, काहीतरी नीट केलं नाही म्हणूनच फेल झालंय, असं पण नसतं. पण ती प्रोसेस असते. सो त्याची कॉजेस, त्याच्यासाठी लागणारी फायनान्सेस, त्याच्यासाठी लागणारी फिजिकल, मानसिक, आणखीन फायनान्शियल तयारी, हे सगळंच करणं फार महत्त्वाचं आहे. आणखीन एक म्हणजे काय वयापर्यंत म्हणजे IVF करता येऊ शकतं? म्हणजे आता आपण काही पॉप्युलर आपल्याला आजूबाजूची उदाहरणं पण न्यूजमध्ये, मीडियामध्ये कळतात की जिथे काय 60व्या वर्षी IVF केलंय वगैरे अशा बातम्या यायला लागतात. तर काय वयापर्यंत IVF करता येतं म्हणजे मेल फिमेल दोघांसाठी? राईट. सो आता तर एज बाय लॉ डिटर्मिन केलेलं आहे की 50ला यू कॅन
50व्या वयापर्यंत तुम्ही IVFची ट्रीटमेंट घेऊ शकता. ओके. आता जेव्हा आपण म्हणतो 50, तर लोकांना काय वाटतं की हो म्हणजे 50व्या वयात आपल्याला बाळ होऊ शकतं. पण युजली ह्या वेळेला जेव्हा बाळ होतं त्यावेळेला ते अंड त्या स्वतः स्त्रीचं नसतं, ते एग डोनेशनद्वारा अंड घेतलेलं असतं. हो, त्यामुळे दुसऱ्या कोणाचं तरी अंड आहे. करेक्ट. अंड दुसऱ्या हेल्दी फर्टाईल स्त्रीचं असतं. आणखीन युजली शुक्राणू जर चांगला असला तर मग हजबंडचा घेता येतो. आणखीन मग त्याचा गर्भ तयार करून तो तिच्या गर्भकोशात टाकता येतो. तसं बघायला गेलं ना तर इट्स लाईक गर्भकोश इज काइंड ऑफ एन इमॉर्टल थिंग. जोपर्यंत तुम्ही त्याला बरोबर हॉर्मोन्स देत राहाल तोपर्यंत ते गर्भकोश गर्भधारणा करून त्या बाळाला वाढवू शकतं. पण 50व्या वयानंतर डायबिटीज, हायपरटेन्शन, मेडिकल कॉजेस, त्या स्त्रीला प्रॉब्लेम होणं आणि ती स्वतः कपल ते बाळ मोठं होईपर्यंत हेल्दी राहून त्या बाळाची काळजी घेणं पण तर महत्त्वाचं आहे. सो त्यामुळे आय ऑलवेज टेल, म्हणजे मी नेहमी पेशंटला सांगते की एखादी जर सर्जरी करायची असली आणि मग तुम्ही म्हणालात की ठीक आहे आज नको 1 वर्षानंतर, जर ते इमर्जन्सी नसलं तर इट्स ओके. पण विथ अ बेबी ते फार कठीण पडतं, कारण तुम्ही जितका उशीर करता तितकी तुमचं उमेदीचं वय, तुमचा उत्साह, तुमची स्ट्रेंथ, you being able to for 21 years at least, for that matter, to make sure that you are there for your baby and take care, तो पण काळ आपल्याला लक्षात घेणं फार गरजेचं आहे. सो बाय लॉ आता द एज इज ॲट 50, पण ॲज अ वुमन रीचेस 40 तिची फर्टिलिटी ऑलरेडी कमी झाली असते. सो त्या 40 to 50मध्ये युजली मग डोनर एग वापरण्याची गरज पडते. ओके ओके. मग आणखीन एक परत मिथकडे घेऊन चाललोय, ते म्हणजे मेनोपॉज नंतर IVF करता येतं का? म्हणजे आय वॉज रिडिंग अबाउट इट आणि मला असं झालं की हा प्रश्न पण पडतो, पण मग त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो की कारण एनिवे आता मेनोपॉजचं वय आणखीन 50 पासून कमी होत होत खूप लवकरच यायला लागलेलं आहे आणि त्याच्यात IVF सारख्या गोष्टी, तर मेनोपॉज आणि IVF. सो तू आता जे म्हणालास ना की मेनोपॉजचं वय कमी होत आहे, दॅट्स एक्झॅक्टली जे मी बोलले की वी आर एजिंग फास्टर कम्पेअर्ड टू कॉकेशन्स. म्हणजे आपल्याकडे अंडी कमी होत चालली आहे. अंडी जितकी कमी तितकी लवकर संपणार, जितकी लवकर संपणार तितकं लवकर मेनोपॉज येणार, राईट. सो तो जो प्रॉब्लेम असा पण आहे की देर आर नो साईन्स ऑर सिम्पटम्स. युजली जेव्हा स्त्रिया येतात आमच्याकडे मॅडम मला काही त्रास नाही आहे, माझी पाळी एकदम डॉट टू डॉट येते, पण येणार पाळी डॉट टू डॉट, कारण अंडी आहेत, ती अंडी पूर्णपणे लाईक पेरीमेनोपॉज जर म्हणता किंवा कमी अंडी आहेत, लो ओव्हेरियन रिझर्व, तर त्यामुळे त्यांना कळत नाही. असा एक मिथ आहे की जोपर्यंत माझी पाळी नॉर्मल आहे तोपर्यंत मला प्रेग्नन्सीला काही प्रॉब्लेम नाही आहे. दॅट इज ऑल्सो वन बिग मिथ. सो असं अजिबात नाही आहे. जस्ट बिकॉज तुमची पाळी वेळेवर येते ह्याचा अर्थ तुमच्या बीज अंडकोशेमध्ये अंडी चांगल्या प्रमाणात आहे असं अजिबात नाही. असं अजिबात नाही. सो मेनोपॉज बिफोर यू हिट दॅट, जर आपल्याला कळलं की अंडी कमी आहेत, आता 2 वर्षामध्ये ती खूप जास्त संपायची शक्यता आहे, आणि जर ह्याच स्त्रीनी प्लॅन केलं आहे की नाही मला 4 वर्षानंतर बाळ पाहिजे, तर तिला कळेल की असं नाही होणार आहे, मला आजच जे करायचं आहे ते करायला लागणार आहे. पण जर मेनोपॉज नंतर गर्भधारणा करायची असेल, म्हणजे जिथे आपण म्हणतो की यू हिट दॅट सीलिंग की अंडी पूर्णपणे संपली आहेत, तर मग तिथे डोनर एग किंवा दुसऱ्या यंग हेल्दी फर्टाईल वुमनचं अंड घेऊन मग IVF करावं लागतं. सो ते हिट व्हायच्या आधी, पण एव्हरीबडी वॉन्ट्स अल्टिमेटली की ते आपलं बाळ असावं, आपले एग्ज असावे, आपले स्पर्म्स असावे. सो बिफोर यू हिट दॅट स्टेज, इफ यू गेट टू नो, देन यू विल बी एबल टू टेक द राईट स्टेप्स. बरोबर. इफ यू डोंट गेट टू नो देन यू आर क्लूलेस. आणि असं वाटत राहतं की ठीक आहे मी आता आय एम जस्ट 30, आय एम जस्ट 32, पण इव्हन अ 28-year-old वुमन कुड हॅव व्हेरी लेस एग्स, आणि इफ शी लुजेस दोज 4 years then it will become difficult for her. So at least जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मग जर सगळं छान असेल तर थांबा न बिंदास्त, काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला कळलं की इश्यू आहे तर मग तुम्ही योग्य त्या स्टेप्स त्याच वेळेला घेऊ शकाल. बरोबर. आता आपण कमी एग्स बद्दल बोललो ना, तर
असं काही वयानुसार असा काही नंबर आपल्याला डिराईव्ह करता येऊ शकतं की या वयापर्यंत एवढे एग्स तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत, किंवा स्पर्म काउंटबद्दल पण, की तुम्ही या एजमध्ये आहात, 30-35 असाल तर तुमचं स्पर्म काउंट एवढं असणं गरजेचं आहे, आणि हे डिराईव्ह करायचं असेल तर त्यासाठीच्या काय टेस्ट आहेत? म्हणजे कदाचित माझ्यासारखी कुणी लोक असतील जे अनमॅरिड आहेत आणि हु आर नॉट प्लॅनिंग टू हॅव बेबीज, पण मला चेक करायचं आहे की मी फर्टाईल आहे का, तर हाऊ डू आय डू दॅट? Right. So this is sometimes आम्हाला असं विचारलं पण जातं की लग्न व्हायच्या आधी हे दोन्ही टेस्ट करायचं. आय वुड से इट्स अ डबल एज स्वॉर्ड, कारण लग्न इज अ कम्युनियन ऑफ टू पीपल. दिस कम्स आउट ऑफ इट, राईट? दिस इज नॉट द बेस फॉर इट. पण ॲज इंडिव्हिज्युअल्स आणि एस्पेशली फॉर विमेन, कारण प्रॉब्लेम सगळ्यात जास्त तिकडे होतो, मोर दॅन द स्पर्म. एज आहे ना ओमकार, ते मेनला एवढं अफेक्ट करत नाही, ऑर इट अफेक्ट्स ॲट अ मच लेटर स्टेज, लाईक आय सेड 45. सो आता जर एखाद्या मेलला जर मुळातच शुक्राणू कमी आहेत, तर ते वयामुळे आणखीन काहीतरी लगेच होणार आहे, म्हणजे 30चं 35 असं नाही होणार. मग त्याचे शुक्राणू आजही कमी आहेत, उद्या पण कमी राहतील. हां, जो कॉज आहे त्याच्यामुळे ते वर्सन होणार आहे का ते बघणं गरजेचं आहे. पण दिस मॅटर्स टू विमेन. सो स्त्रिया AMH नावाची टेस्ट करू शकतात, त्याला अँटी म्युलेरियन हॉर्मोन असं म्हणतात. आणखीन जर असं वाटलं की आपल्या बीजअंडकोशेमध्ये अंडी कमी आहेत, तर ज्यांचं लग्न पण जरी झालेलं नसेल तरीही त्या स्त्रिया आपली अंडी गोठवून ठेवू शकतात. सो यू हॅव टू टेक इंजेक्शन. जसं IVFची पहिली प्रोसेस असते की इंजेक्शन घ्यायची, पण त्याच्यानंतर जेव्हा आपण ती अंडी बाहेर काढतो त्यावेळेला आपण स्पर्म बरोबर त्याला फलित नाही करत, फक्त ती अंडी जी चांगली मॅच्युअर आहेत ती आपण गोठवून ठेवतो. आणि असा पण मिथ लोकांना आहे की बापरे, मी अंडी फ्रीज केली म्हणजे मला आता फक्त IVFनी बेबी होणार, असं अजिबात नाही आहे. इट इज लाईक एन इन्शुरन्स. तुम्ही जेव्हा उद्या लग्न कराल, नॅचरल कन्सेप्शन झालं, ग्रेट, वेल अँड गुड. पण काही कारणामुळे जर तोपर्यंत अंडी खूप कमी झाली, वय खूप वाढलं, तर तुमच्याकडे हा बॅकअप आहे. तुम्ही ही अंडी वापरून IVF करून गर्भ तयार करून मग प्रेग्नन्सी तुम्हाला होऊ शकते. मला वाटतं हा एक खूपच चांगला फिजिबल ऑप्शन असू शकतो ज्या लोकांना म्हणजे त्यांचे काही लाईफ कमिटमेंट्स आहेत, करिअर्स आहेत, किंवा वेगवेगळ्या गोष्टी त्यांना आत्ता नाही प्रेग्नंट व्हायचं आहे, त्या लोकांसाठी आय थिंक हा एक चांगला ऑप्शन असू शकतो. आणखीन एक पुढचा प्रश्न तो म्हणजे अशा काय गोष्टी युजली, म्हणजे तुमच्याकडे येतात 25 वर्षात इतके कपल झालेले असतील, काय काय गोष्टी पीपल टेंड टू लपवणं, म्हणजे खूप काय अशा स्पेसिफिक गोष्टी असतील जे लपवतात डॉक्टर्सपासून, ज्या नाही लपवायला पाहिजे, ज्या आधीच डिस्क्लोज केल्यात, जे आधीच काही चॅलेंजेस असतील जे कदाचित वाटत नाही इम्पॅक्ट करता आहेत या गोष्टीसाठी, असे काय गोष्टी आहेत? सो आय थिंक कधी कधी कपल्स काय सांगत नाही ना, इज दॅट द्या हॅबिट्स. ओके, कधी कधी स्मोकिंग असतं हजबंडमध्ये, फिमेलमध्ये पण ते सांगत नाहीत, आणि त्याच्यामुळे जो एग्सवर स्पर्म्सवर इफेक्ट होणार असतो ते ना आपण टेस्ट पण करू शकतो, आणि आपण IVFच्या वेळेला काही प्रिकॉशन्स घेऊ शकतो, ज्या वेळेला आपण चांगले स्पर्म्स चांगले हे सॉर्ट करू शकतो. सो हे जर आम्हाला माहिती असलं तर ते प्रिकॉशन्स घेतले जातील, आणखीन मग प्रेग्नन्सीचा चान्स ऑटोमॅटिकली वाढला जाईल. फूड हॅबिट ते लपवत नाहीत, पण कधी कधी अजिबात त्याच्यावर काम करत नाहीत. ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण वी कांट चेंज एव्हरीथिंग. वी आर स्टील वर्किंग विथ द सेम एग, द सेम स्पर्म. सो द रॉ मटेरियल नीड्स टू बी गुड, विच इज इक्वली इम्पॉर्टंट. कधी कधी नवरा बायकोमधले इश्यूज पूर्णपणे लपवतात, आणि त्यांना असं वाटतं की बाळ झालं की सगळं ठीक होईल. आणि आय थिंक दॅट्स अ बिग ब्लॉक, कारण कुठेतरी मेंटली ना प्रिपेरेडनेस नसतो. तो पण मॅटर करतो, ऑफकोर्स मॅटर करतो. म्हणजे सी, आय ऑलवेज बिलीव्ह, दिस इज डायग्रेसिंग अ लिटल, पण आपण म्हणतो ना हुकमाचा एका अजून नेचरकडे आहे. एवढं सगळं करूनही शेवटी तो गर्भ इम्प्लांट होतोय की नाही. सो देर इज अ लॉट ऑफ अदर फॅक्टर्स. स्ट्रेसवर, डाएटवर आपण काय इतकं बोलतोय, कारण कधी कधी IVF केल्यानंतर प्रेग्नन्सी होत नाही, आणि ह्या सगळ्या इश्यूजवर तुम्ही डील केल्यानंतर प्रेग्नन्सी होते. सो कुठेतरी ह्याचं महत्त्व आहे. सो लाईक यू से, इवन अ सोल वॉन्ट्स टू कम इन टू अ फॅमिली विच इज
यु नो देस हॅपीनेस, देस जॉय, यू आर वॉन्टिंग दॅट. तुम्ही मेंटली की फिजिकली येताय डॉक्टरकडे, पण मेंटली की कसं होणार आता. सो तुम्ही जो विचार करताय तो कुठेतरी तुम्ही इम्बाईब करताय. सो रिलेशनशिप इश्यूज खूप असतात कधी कधी आणि ते डिस्क्लोज करत नाहीत. आणखीन कुठेतरी एक की होऊन जाऊ दे बाबा. सो ते जे असतं ना, त्याच्यावर जर तुम्ही काउन्सिलिंग केलं, जर तुम्ही त्याला अड्रेस केलं, तर तुमचा सक्सेस रेट डेफिनेटली वाढेल. आणखीन मी 1-2 अशा केसेस बघितल्या आहेत जिथे देर वॉज अ डीप फिअर ऑफ कॅरिंग अ बेबी. जे काही झालेलं आहे मे बी इन देअर पर्सनल लाईव्स, तर देर इज अ डीप फिअर ऑफ कॅरिंग अ बेबी. आणखीन ती बऱ्याच ठिकाणी जाऊन सगळं नॉर्मल आहे, सगळं नॉर्मल आहे. देन जेव्हा बोलून जेव्हा तिने ते एक्सप्रेस केलं, देन कळलं की अरे देर इज एन इश्यू लाईक दिस ऑल्सो. सो देर आर मेनी डीप थिंग्स दॅट नीड टू बी अड्रेस्ड. मेडिसिन ॲडव्हान्समेंट्स डेफिनेटली गो अ ह्यूज वे. पण मला नेहमी वाटतं की एन्शियंट विजडम आणखीन टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्सेस, you have to marry them together, and then you're going to hit really the bullseye, and that is the way to go. राईट. आता ऑलमोस्ट शेवटाकडे चाललं. म्हणजे अर्थात IVF हे एक सोल्युशन आहे इन्फर्टिलिटी सारख्या इश्यूजसाठी ज्यांना नॅचरली कन्सिव्ह करता येत नाही आहे. पण इन द फर्स्ट प्लेस इन्फर्टिलिटी साठी काय कारण असू शकतात? म्हणजे हा एपिसोड समज मी वेगळ्या अर्थी करतो आहे, कारण आता आपण सोल्युशन बद्दल बोललो की हा इन्फर्टिलिटी बद्दलचा सोल्युशन आहे. पण बाकी पण जी इतर लोक आहेत ज्यांना आपण फर्टाईल वाटतो आहोत, हेल्दी वाटतो आहोत, त्या लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे टू अवॉइड इन्फर्टिलिटी इन द फर्स्ट प्लेस? सो इन्फर्टिलिटीचं प्रमाण तर प्रचंड वाढत चाललंय आणि वाढणार आहे. मुख्य कारण हे आहे की देर इज अ डिलेड एज ऑफ मॅरेज. आणखीन उशिरा बाळं होण्याचा डिसिजन घेत आहेत कपल. सो एजचा जो इफेक्ट येतो आहे दॅट इज वन ऑफ द बिगेस्ट फॅक्टर्स. पण द एन्व्हायरमेंट इज चेंजिंग, राईट. जे पोल्युशन इज चेंजिंग, एन्व्हायरमेंट इज चेंजिंग, लाईफस्टाईल इज चेंजिंग, स्ट्रेसचा खूप मोठा भाग आहे. सो ही सगळी कारणं जी आहेत दॅट इज कॉन्ट्रीब्युटिंग टू इन्क्रीज्ड रेट ऑफ इन्फर्टिलिटी वर्ल्ड ओव्हर. फक्त इंडियामध्ये नाही आहे, ग्लोबली याचं प्रमाण खूप वाढतं आहे. आणि त्यामुळे ह्याचा अंदाज यंग कपल्सना घेणं फार महत्त्वाचं आहे की आपण जे काही करतोय, लाईक हॅव्हिंग अ बेबी इज ऑल्सो अ पीस ऑफ द पाय, राईट. म्हणजे आपल्याला पूर्ण पाय, इट इज नॉट द होल पाय डेफिनेटली. आयुष्य एका गोष्टीवर चालत नाही, बट इट इज स्टील दॅट पीस विच इनेटली आपल्याला त्याची खूप इच्छा होते. सो त्याच्याकडे पण तेवढंच लक्ष देणं पण महत्त्वाचं आहे की आपली वेळ उलटत नाही आहे ना. आपण आपलं डाएट कसं आहे, आपली लाईफस्टाईल कशी आहे, आपण झोपतो कधी, उठतो कधी, टोटली डायर्नल जर तुम्ही व्हेरिएशन केलं, खूपशी लोक बाहेरच्या देशातल्या टायमिंग्सप्रमाणे काम करतात. ते झोपतात सकाळी, आणखीन काम करतात रात्री. ह्याच्यामुळे पण इफेक्ट होतो हॉर्मोन्सवर. सो ह्याच्यावर सगळ्यांवर लक्ष देणं. प्लॅस्टिक्सचा यूज ऑल्सो हॅज बीन नोन टू अफेक्ट एग क्वालिटी, अफेक्ट स्पर्म क्वालिटी. आणखीन ॲल्युमिनियम फॉईल्समध्ये आपण हीटेड फूड जे वापरतो त्याच्यामुळे पण इफेक्ट होतो. सो ह्यानं पटकन आपल्याला अंदाज येत नाही की आपण काय करतोय ते, पण ह्या सगळ्या गोष्टी कॉन्ट्रीब्यूट टू व्हॉट इज हॅपनिंग इनसाइड युअर बॉडी. सो आपल्याला त्याच्याकडे लक्ष देणं भाग आहे. सो वन आय वुड से लाईफस्टाईल. वन म्हणजे वॉट एव्हर इट इज. सेकंड, वेट. अंडरवेट, ओव्हरवेट दोन्हीही इज नॉट गुड. वेट प्रॉपर मेंटेन करणं, न्यूट्रिएंट्स चांगलं घेणं त्या आपल्या बॉडीला. म्हणजे हल्ली मी कुठेतरी हे ऐकलं होतं, दिस इज नॉट माइंड, की जे न्यूट्रिशन एका ॲपलमध्ये होतं मे बी 10-15 इयर्स बॅक, तेवढंच न्यूट्रिशन घ्यायला आपल्याला आता 6 ॲपल्स लागतात, कारण तेवढं सॉईलमध्ये पण नाही आहे. सो ती न्यूट्रियन्स पण आपल्या बॉडीमध्ये कमी आहेत. सो त्याच्याकडे लक्ष देणं. आणखीन आपली फर्टिलिटी कुठे, इंडिव्हिज्युअल फर्टिलिटी इज व्हेरी डिफरंट फ्रॉम व्हॉट यू थिंक इज फर्टिलिटी ॲज पर एज.
तुम्हाला वाटेल हो. मी यंग आहे, माझी फर्टिलिटी ग्रेट आहे, पण नाही, तुमची इंडिव्हिज्युअल फर्टिलिटी कमी असू शकेल. सो बिईंग अवेअर ऑफ दॅट अँड ट्राईंग टू अंडरस्टँड की जर असं असलं तर माझ्याकडे काय ऑप्शन्स आहेत, एवढ्या जर सगळ्या आपण गोष्टी घेतल्या, कारण काही गोष्टी आर बियॉन्ड आर हँड, लाईक वी कांट कंट्रोल द पोल्युशन अँड द एअर दॅट वी ब्रीथ, पण जे आपण कंट्रोल करू शकतो ते जर आपण केलं तर आय थिंक इट विल स्टील गो अ लॉंग वे इन मेकिंग शुअर दॅट वी प्रिझर्व आर फर्टिलिटी. येस, थँक्यू सो मच. आय थिंक एक छान सर्कल कम्प्लीट झाला. आपण जिथून सुरुवात केली तिथपासून तिथपर्यंत परत आलो. तर थँक्यू सो मच तुम्ही आलात आणि थँक्यू फॉर हॅव्हिंग मी. इतकं मनापासून मनमोकळेपणानं या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती गप्पा मारल्या, चर्चा केल्या. तुम्हाला जर मॅमना कनेक्ट करायचं असेल तर त्यांच्यासाठीचे डिटेल्स खाली दिलेले आहेत झेनिथ फर्टिलिटी सेंटरचे. आणि तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला, तुमचे आणखीनही काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंट्समध्ये विचारू शकता. आपण मॅमना विचारू शकतो जर त्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकतील तर. आणखीन काही वेगळे एपिसोड्स बघायचे असतील तर नक्की कळवा. येस, थँक्यू, धन्यवाद. लो बसावा.